पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या पोलंड दौऱ्यानंतर आज युक्रेनमध्ये पोहोचले. एका विशेष ट्रेनद्वारे सुमारे 10 तासांच्या प्रवासानंतर ते राजधानी क्यू मध्ये दाखल झाले. स्टेशनवर अनेक भारतीयांनी पीएम मोदींचे जंगी स्वागत केले. यानंतर त्यांनी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांची भेट घेतली. या भेटीचा पहिला व्हिडिओ समोर आला असून ज्यात पीएम मोदी राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्या खांद्यावर हात ठेवून चर्चा करताना दिसत आहेत. रशिया युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर मोदींचा हा दौरा अत्यंत महत्वाचा मानला जात आहे.